नमस्कार, मी वैष्णवी रघुराज रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे। आज आपण पाहणार आहोत एक आगळीवेगळी चिकनची रेसिपी, ती म्हणजेच चिकन पॉपकॉर्न। त्याकरता इथे मी घेतलेला आहे 100 ग्रॅम चिकन। यामध्ये आता आपण टाकणार आहोत 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश, हाफ टेबलस्पून सोया सॉस, हाफ टेबलस्पून चिली सॉस, 1/4 टीस्पून टोमॅटो केचप, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर, 2 टेबलस्पून मैदा, व थोडासा रेड कलर आपण टाकून घेणार आहोत। आता ह्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत। सोया सॉस मध्ये मीठ असल्यामुळे आपण थोडं कमी मीठ घालून घ्यायचं। आता ह्यात आपण चवीनुसार लाल तिखट घालून घेणार आहोत। आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत। आता आपलं चिकन पॉपकॉर्नचं बॅटर रेडी झालेलं आहे। आता इथे मी कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे। आता आपण ह्याच्यात आपले चिकनचे पीसेस फ्राय करून घेणार आहोत। मीडियम टू फास्ट गॅसवर आपण आपले पीसेस फ्राय करून घ्यायचे आहेत। आपण असे हलवत राहायचे आपले पीसेस, जेणेकरून ते जळू नये। आपले चिकन परफेक्ट फ्राय व्हायला पाहिजे। कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपण अशासाठी टाकतो की त्यांनी चिकनला एक वेगळीच क्रिस्पीनेस येते। आता एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत व आपले चिकन पॉपकॉर्न फ्राय करून रेडी झालेले आहेत। हे तुम्ही शेजवान चटणी बरोबर सर्व करू शकता।